अंडी तर आपण नेहमीच खातो, पण मी आज तुम्हाला अंड्यापासून एक नवीन रेसिपी बनवून दाखवणार आहे। तर अंड्यापासून मी तुम्हाला भजी बनवून दाखवणार आहे। तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। तर मी कांदे घेतलेले आहेत, कापून घेतले आहेत, बघू शकता उभे कापून घेतलेले आहेत। हे 4 कांदे घेतलेले आहेत मी। तर याच्यामध्ये मी आता चवीप्रमाणे मीठ घालून घेते। हे धने आणि जिऱ्याची पूड आहे, हे 1 चम्मच पूड आहे। गरम मसाला आहे अर्धा चम्मच, लाल तिखट आहे अर्धा चम्मच, हळद आहे पाव चम्मच, मिरच्या घेतल्या आहेत बारीक कापून घेतलेल्या आहेत, तिखट मिरच्या आहेत त्या 3 आहेत, अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे ही, कोथिंबीर, आणि हा मी बेसन घेतलेला आहे 1 वाटी, तो पण घालून घेऊया। आणि हे आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे। छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। तर तुम्ही बघू शकता पाणी मी बिलकुल घातलेलं नाही आहे, असंच मिक्स करून घेतलेलं आहे। कांद्याची भजी तर आपण खातोच, तर मी जर विचार केला की आपण एकदा अंड्याची भजी बनवूया, म्हणून मी तुम्हाला रेसिपी बनवून दाखवते। तर तुम्ही बघू शकता छान असा कांदा आपला नरम झालेला आहे, बघू शकता पाणी बिलकुल घातलेलं नाही आहे मी। आता काय करायचं आहे आपल्याला, आता हा मिश्रण आहे ना तो आपल्याला हातावर असं घ्यायचं आहे, आणि हा अंडा आहे ना तो आपल्याला त्याच्यामध्ये असा लपेटून घ्यायचा आहे। बघू शकता छान असं लपेटून घ्यायचं आहे। जर पातळ झालंच मिश्रण तुमचं तर तुम्ही थोडं बेसन घालू शकता। तर आता मी हा साईडला ठेवून देते, आणि आता दुसरं आहे ना ते पण आपण करून घेऊया। पातळ मिश्रण करायचं नाही आहे आपल्याला, थोडं जाडच ठेवायचं आहे। पातळ मिश्रण झालं ना तर मग अंड्याला चिपकणार नाही, म्हणून थोडं जाडच ठेवायचं आहे। आणि पातळ झालंच तर तुम्ही थोडं बेसन घालू शकता। तर अशाच प्रकारे आता आपल्या सर्व अंड्यांना हा मिश्रण आहे ना तो लावून घ्यायचा आहे। चला तर तेल आपलं गरम झालेलं आहे, चला तर आता मी तेलामध्ये तळायला सोडते। गॅस आपल्याला एकदम फास्ट नाही ठेवायचा आहे, कमीच ठेवायचा आहे। आणि अशाच प्रकारे आता आपल्याला सर्व अंडे आहेत ना तेलामध्ये तळायला सोडायचे आहेत। आणि कमी गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत। तर चला आता मी पलटून घेते। चला तर आपल्या एका बाजूने पलटून झालेले आहेत, आता मी परत एकदा पलटून घेते। तर तुम्ही बघू शकता छान असा कलर आलेला आहे आपल्या अंडा भजीला। तर चला आता आपण काढून घेऊया। बघू शकता छान असा आपला अंडा भजी तयार झालेला आहे। एकदम डार्क कलर करायचा नाही आहे आपल्याला, छान असा गोल्डन ब्राऊन कलर करायचा आहे। तर तुम्ही बघू शकता झटपट आणि कमी साहित्यामध्ये छान अशी आपली अंडा भजी बनवून तयार झालेली आहे। आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।